नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, आजची आपली एक वेगळीच रेसिपी असणार आहे। ती म्हणजे पालकची शेंगदाणा घालून केलेली रस्सेदार अशी भाजी। त्यासाठी साहित्य जे लागणार आहे ते मी सांगते। पालक आपल्याला 3-4 वेळा पाण्यातून स्वच्छ धुवून काढायचा आहे। त्यानंतर आपल्याला शेंगदाणे भाजून त्याचे साल काढून घ्यायचे आहे। मिरची आपल्याला चवीनुसार तिखटाप्रमाणे घ्यायची आहे। त्यानंतर जिरे आहे आणि आपल्याला लसूणच्या पाकळ्या। पालक आपल्याला आता बारीक चिरून घ्यायचा आहे जेणेकरून लवकर शिजेल असं। 2 चमचे आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे। त्यामध्ये थोडे जिरे, हा असा पालक बारीक चिरून घेतलेला आहे। त्यामध्ये आपल्याला हळद टाकायची आहे। हळद घातल्यानंतर जो आपण चिरून घेतलेला पालक आहे तोही त्यात टाकून घ्यायचा आहे। त्यात आता छान गाळ होईल। ही भाजी करायसाठी अगदी सोपी आहे। घरात काही नसेल आपल्याला काही पातळ आणि भाकरबरोबर तर ही भाजी एकदम छान लागते। तुम्ही खाणार तर तुम्हालाही त्याची चव आवडेल। एकदा करून पहा नक्की। मीठ घालून भाजीला 5 मिनिटं शिजत ठेवायचे आहे झाकण ठेवून। भाजीसाठी जे वाटण लागणार आहे शेंगदाण्याचा रस्सा करण्यासाठी, तर आपल्याला आधी शेंगदाणे त्यामध्ये लसूणच्या पाकळ्या वगैरे एकत्र वाटून घ्यायचं आहे सर्व। मिरची आपल्याला तिखटाप्रमाणे घ्यायची आहे। जिरं घ्यायचं आहे त्यात टाकून। हे सारण आपल्याला एकजीव होईपर्यंत वाटून घ्यायचं आहे। शेंगदाणा जे मिरची वगैरे होते त्याचं वाटून घेतलेलं आहे। आता आपल्याला हे भाजीमध्ये टाकायचं आहे। हे बघा, जे पालक आपण शिजत ठेवलं होतं त्या पालकाचा बघा कसा गाळ झालेला आहे। तुम्ही पाहू शकतात त्याला हिरवाच रंग आहे। त्यामध्ये आपल्याला हे शेंगदाण्याचं आपण जे वाटण वाटलं आहे ते एकत्र करून टाकून आपल्याला आवडेल त्याप्रमाणे आपण पातळ करून घ्यायचं आहे आणि लगेच टाकून आपल्याला नेहमीप्रमाणे ढवळत राहायचं आहे। जेवढं त्या मिश्रणाला एकजीव करणार तेवढं ते आपल्याला जेवढं आवडेल त्याप्रमाणे आपल्याला रस्सेदार भाजी पातळ करून घ्यायची आहे। भाताबरोबर भाकरबरोबर तुम्ही खाऊ शकता। आपण मगाशी शिजताना मीठ घातलं होतं त्यामुळे थोडंसं मीठ घालणं आवश्यक आहे चवीप्रमाणे। ही भाजी आपल्याला उकळ येईपर्यंत अशी ढवळत राहायची आहे जेणेकरून ते शेंगदाणा असल्यामुळे फाटायला नको। बघा तुम्ही भाजीला उकळ आलेली आहे। उकळ आल्यानंतर आपल्याला थोडं मंद आचेवरती कमीत कमी 5 मिनिटं आपल्याला शिजत ठेवायचे आहे। भाजी काढून झाली की गॅस बंद करून आपल्यासाठी आहे खाण्यासाठी भाजी ते अशा प्रकारे बनवून झाली आहे आपली पालक शेंगदाणा रस्सेदार भाजी। तुम्ही यासोबत भाकर भात अगदी मनापासून खाऊ शकता अशी ही भाजी झालेली आहे बनवून आपली। तर तुम्हाला माझा हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा। धन्यवाद।